लोणावळा नगर परिषदेच्या सभागृहात वाहतूक कोंडी समस्या याबाबत नगर परिषद आणि पोलिसांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्षा संध्या खंडेलवाल, विरोधी पक्ष गटनेत्या शादान चौधरी, ज्येष्ठ नगरसेवक नितीन अगरवाल, माजी उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक श्रीधर पुजारी, नगरसेवक दिलीप दामोदरे, नगरसेविका अपर्णा बुटाला, सेजल परमार, सुवर्णा अकोलकर, आरोग्य समिती सभापती रचना सिनकर, नगरसेविका अरोही तळेगावकर, सिंधू परदेशी, मुख्याधिकारी सोमनाथ जाधव, लोणावळा विभागीय पोलीस अधिकारी नवनीत कौवत, लोणावळा शहर पोलीस निरीक्षक दिलीप जाधव, लोणावळा नगर परिषद संबंधित खात्याचे अधिकारी माजी नगरसेवक विशाल पाडाळे, सुनील तावरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. वाहतूक समस्येबाबत सर्वांनी चर्चेत भाग घेतला. मुख्याधिकारी सोमनाथ जाधव नगरपरिषदेच्या वतीने वाहतूक कोंडी याबाबत स्पष्टीकरण दिले. वाहतूक कोंडी समस्येबाबत पोलिसांची भूमिका लोणावळा विभागीय पोलीस अधिकारी नवनीत कौवत यांनी विशद केली. उपस्थितांचे आभार नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांनी मानले. वाहतूक कोंडी समस्येबाबत पोलिसांची भूमिका स्पष्ट करताना लोणावळा विभागीय पोलीस अधिकारी नवनीत कौवत मावळवर्ताशी बोलताना म्हणाले, आज लोणावळा LMC में पुलिस डिपार्टमेंट और LMC के सभी सदस्यों के साथ यहाँ पर मीटिंग की गई, जिसका मेन जो टॉपिक था वो था कि लोनावला में ट्रैफिक की समस्या को कैसे सॉल्व किया जाए. इसमें काफ़ी सारे विषय पर चर्चा हुई, सभी लोगों ने अपने अपना पॉइंट्स व्यक्त किया. तो हम लोगों ने एक टाइमलाइन रखी है कि अगले 15 दिन में हम कुछ चीज़ें इम्प्लीमेंट करना चाहते हैं, जिसमें सभी लोनावला वासियों की हमारे को मदद लगेगी कि लोनावला का ट्रैफिक हम किस तरीके से इम्प्रूव कर पाएँ, जिसमें से हम लोग मीनू गैरेज से लेके केवलिया धाम तक ओल्ड हाईवे पे उसको हम डिवाइडर लगाना चाहते हैं, जहाँ पर यू टर्न्स का इसमें प्रावधान होगा, राइट टर्न किसी जगह पे बंद किए जाएंगे, किसी जगह पे जो भी कुछ होगा सब जनता को बताया जाएगा कि हम उसमें क्या करना चाहते हैं. मेन जो उद्देश्य है वो ये है कि हमारा जो चोकिंग पॉइंट है मीनू गैराज से लेके केवलिया धाम तक की जो रोड है ओल्ड हाईवे पे, या फिर कुमार चौक से लेके मावली पुतला तक जो रोड है, इस चोकिंग पॉइंट को हम कैसे सॉल्व करें, इस चीज़ के लिए आज यहाँ पर मीटिंग हुई. साथ ही साथ में मार्केट एरिया में हम कैसे ट्रैफिक को सॉल्व करें, जिसमें पुलिस की भूमिका क्या हो सकती है, LMC की भूमिका क्या हो सकती है, इन सभी विषयों पर हमने चर्चा की. 15 दिन के बाद हमारी वापस मीटिंग होगी और उस 15 दिन में हम लोग जो भी सारी चर्चा की है इन सबको हम रोड पर इम्प्लीमेंट करेंगे और हम उम्मीद करते हैं कि इससे कुछ तो लोणावळा वासियों को ट्रैफिक में हेल्प होनी चाहिए. नगर परिषदेची भूमिका स्पष्ट करताना मुख्याधिकारी सोमनाथ जाधव मावळवर्ताशी बोलताना म्हणाले, लोणावळा शहरात जी ट्रॅफिकची समस्या आहे त्याबद्दल उहापोह झालेला आहे आणि त्यामधून बरेचसे निर्णय झालेले आहेत. त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये नगर परिषदेची जी काही जबाबदारी आहे ती नगर परिषद पार पाडणार आहे आणि पार पाडतच आहे. आणि यामध्ये आपण सर्व जनतेला आम्ही या निमित्ताने आवाहन करतो की वन वे ट्रॅफिक असो किंवा काही ठिकाणी डिवायडर लावलेले जातील तर त्या सर्व गोष्टीला आपण सहकार्य करावे आणि मार्केट एरियामध्ये कुठल्याही गाड्या रस्त्यावरती पार्क न करता जे पे अँड पार्क नगर परिषदेमार्फत आहेत त्यामध्ये दीपक हॉटेलच्या पाठीमागची जागा असू द्या किंवा रेल्वेच्या पार्किंग असू द्या, तर या पार्किंगचा आपण वापर करावा आणि रस्त्यावरती कुठेही आपले वाहन गाड्या लावू नये. आणि रस्त्यावरती ज्या काही भाजी विक्रेते असतील, हातगाडे स्टॉल उधारक असतील, यांना पण आवाहन करतो की आपण कृपया करून रस्त्याला आपण ह्या असे हातगाड्या किंवा भाजी विक्रेत्यांचे स्टॉल लावू नका, त्यामुळे ट्रॅफिक जाम होते आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यामुळं ट्रॅफिक कंजेशनच्या समस्या सुरू होत आहेत. तर आपण आपले भाजी विक्रेते रस्त्यावरचे भाजी विक्रेते आणि रस्त्यावरच्या हातगाड्या कृपया करून आपण त्या काढून घेण्यात याव्यात आणि नगर परिषदेमार्फत नंतर होणारी अप्रिय कारवाई टाळावी. वाहतूक कोंडी समस्येबाबत वेळोवेळी तोडगा काढण्याचा प्रयत्न केल्याचे सांगून नगराध्यक्षा सुरेखा जाधव मावळवर्ताशी बोलताना म्हणाल्या, आज या ठिकाणी आपले DYSP कावत साहेब, तसेच लोणावळा शहराचे PI, तसेच आमचे लोणावळा नगरपालिकेचे मुख्याधिकारी सोमनाथजी जाधव साहेब आणि आमचे सर्व नगरसेवक, सर्व गटनेते या ठिकाणी सर्व अधिकारी उपस्थित होते आणि आजची बैठक पार पडली. कारण आज आपण बघतो आहे की लोणावळा शहरामध्ये आपल्याला ट्रॅफिकच्या समस्या ह्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. सर्वसामान्य माणसाला किंवा वयस्कर लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना रस्त्याच्या कडेने चालायचं म्हटलं तर एवढ्या अडचणी येत, कारण रोज आपल्या शहरामध्ये नवीन नवीन हातगाड्या तयार होत आहे आणि रोज नवीन भाजीवाले येत आहे. तर आपल्याकडे जी पूर्वीची संख्या काही एवढी नव्हती, परंतु हे लॉकडाऊनमध्ये ज्या काही लोकांनी सुरू केले, काही गावातले काही गावाबाहेरचे आहेत, तर त्यांना माझी विनंती आहे की रस्ता सोडून तुम्ही आतमध्ये बसावं. कारण रस्त्याला तुम्ही सगळं पथाऱ्या लावल्या तर चालणाऱ्या व्यक्तीने चालायचं कसं काय. आणि जे लोक पुढं आलेले आहेत तर त्यांना माझं आव्हान आहे की प्रत्येकाने आपली भाजीची दुकानं आतमध्ये घ्यावी,
पांढऱ्या पट्ट्याच्या आतमध्ये, जेणेकरून माणसांना त्या ठिकाणी उभं राहता येईल. परंतु पांढऱ्या पट्ट्यावर तुम्ही जर भाजी लावायला लागले तर पुढे येणाऱ्या जाणाऱ्यांनी चालायचं कसं? त्यासाठी आज ही समस्या आपल्याला त्याचं निवारण करायचं होतं. तसंच मुंबई पुण्याच्या ज्या गाड्या आहेत त्या देखील आपल्या शहरामध्ये येत असतात आणि आपलं शहर हे पर्यटन शहर आहे आणि आपला जो व्यवसाय आहे येणाऱ्या पर्यटकांवर आहे. परंतु पर्यटक येत असताना त्यांनाही अडथळा होऊ नये, कारण पर्यटक देखील चार चार तास ट्रॅफिकमध्ये अडकतात, त्याच्यामुळे लोक कंटाळा करतात की नको लोणावळ्याला जायला. त्यासाठी ही समस्या आपणच नागरिकांनी लोणावळेकरांनी दूर केली पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे जे पर्यटक येतात त्यांनी गाडी पार्किंगमध्ये लावावी. काही ठिकाणी आम्ही पार्किंगची आता व्यवस्था आणि ठिकाणं निश्चित केलेली आहे. त्या ठिकाणावर आपण पार्किंगचे बोर्ड लावणार आहे. त्या ठिकाणी जर प्रत्येक नागरिकांनी येणाऱ्या पर्यटकांनी गाडी पार्क केली तर आपल्याला रस्ता सुरळीत राहील. तर मला खात्री आहे लोणावळेकर, जसं स्वच्छ भारतमध्ये ओला सुका कचरा देताना सुरुवातीला त्रास झाला, कचरा कुंड्या काढल्या तेव्हा त्रास झाला, परंतु आज तुम्ही सर्व नागरिक लोणावळेकर म्हणतात एक नंबर काम झालं, तसंच आपलं हे थोडा दिवस आपल्याला त्रास जाणवेल, परंतु नंतर तुम्ही सर्व लोणावळेकर म्हणाल की समस्या सोडवली, अतिशय उत्कृष्ट काम केलेले आहे. आणि त्यासाठी सर्व लोणावळेकरांनी आम्हाला पुन्हा एकदा सहकार्य करावं. यात वन स्टॉप फॅमिली शॉप कामशे, तेथे विविध वस्तूंचे भव्य दालन, अर्थात संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी. लहान बालकापासून मोठ्या व्यक्तींपर्यंत नवनवीन व्हरायटी उपलब्ध. पुरुषांसाठी सुटी, शर्टिंग, टेलरिंग, मेन्सवेअर, रेडीमेड, सफारी, ब्लेझर, सूट, शेरवाणी, इंडो वेस्टर्न, जोधपुरी, कुर्ता, पायजमा, वेस्ट कोट, मोदी जॅकेट, पठाणी ड्रेस यासारख्या विविध वस्त्रांचे भव्य दालन. नवीन वधूवरांसाठी खास आकर्षण असलेले वस्त्रांचे भव्य दालन. महिलांसाठी सारीज, लेडीज वेअर, रेडीमेड ड्रेसेस, मानापणाच्या तसेच विविध व्हरायटीज असलेल्या साड्या उपलब्ध. लहान मुलांसाठी आकर्षक किड्स वेअर, मोबाईल, ऍक्सेसरी, फुटवेअर आणि बऱ्याच काही वस्तू असलेले भव्य दालन. चला तर मग, वाट कसली बघताय? अवश्य भेट द्या यात वन स्टॉप फॅमिली शॉपला. आमचा पत्ता अजय ढाबा जवळ जुना मुंबई पुणे हायवे कामशेत तालुका मावळ जिल्हा पुणे.